नमस्कार, मराठी परिवार या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे। सध्या पावसाचे दिवस आहेत। अशा वातावरणामध्ये तसेच कोणतेही जरी वातावरण असलं तरी सर्वात जास्त परिणाम आपल्या शरीरावरती होतो आणि आपली प्रतिकारशक्ती कमी होताच आपल्याला सर्वात आधी आजार होणारा असतो तो म्हणजे सर्दी, खोकला आणि पडसे। यानंतरच बाकीचे आजार व्हायला सुरुवात होते। म्हणून अशा वातावरणामध्ये प्रतिकारशक्ती वाढवणारा, झालेली सर्दी, खोकला, पडसे एका झटक्यात कमी करणारा आज चमत्कारिक रामबाण घरचा सरळ साधा सोपा उपाय पाहणार आहोत। अशा या उपायासाठी आपल्याला जे पदार्थ लागणार आहेत ते आपल्या घरामध्ये सहज उपलब्ध होते। यामध्येच आपल्याला या उपायासाठी लागणार आहे मीठ, हळद, यासोबत लागणार आहे अद्रक आणि ज्येष्ठ मध। या पदार्थांच्या मदतीने आज आपला उपाय करणार आहोत। ज्यांनाही सर्दी, पडसे, खोकला झालेला आहे अशा व्यक्तीने एक लक्षात ठेवा की अशा व्यक्तीने कोमट पाणी जास्तीत जास्त पिण्याचा प्रयत्न करा। कमीत कमी सकाळी आणि संध्याकाळी झोपण्याच्या अगोदर आणि सकाळी उठल्याबरोबर कोमट पाणी घ्या, परंतु हे घेण्याच्या अगोदर ब्रश केलेला असावा, त्यानंतरच हे सर्व घ्या। हा उपाय करण्यासाठी बऱ्याच वेळेस सर्दी, पडसे, खोकला झाल्याच्या नंतर डोके दुखते, घसा दुखतो, घसा खवखवतो, घशाला सूज असते, अशा सर्व समस्या असतात। अशा व्यक्तींसाठी आपल्याला जो उपाय करायचा आहे सर्वात सुरुवातीला की अशा व्यक्तींना घसा एकदम सुजलेला, घसा मोकळा करण्यासाठी बऱ्याच जणांना घसा एकदम बसतो, आवाज चांगल्या प्रकारे येत नाही, अशा व्यक्तींसाठी हा उपाय खूप चमत्कारिक आहे। साधारणतः एवढ्या पाण्यामध्ये मीठ टाका आणि याचमध्ये तेवढीच हळद टाका। हे मिश्रण उकळून घ्या। उकळून घेतल्याच्या नंतर थोडे कोमट होईपर्यंत त्याला थंड करा आणि या पाण्याने गुळण्या करा। गुळण्या करताना शेवटचा जो पाण्याचा घोट आहे तो पाण्याचा घोट बऱ्याच वेळ तोंडामध्ये ठेवा आणि तो हळूहळू करून गिळून घ्या। पहा, घसा दुखणे, घसा खवखव करणे लगेच त्याच वेळेस बंद होईल। त्यानंतर ज्येष्ठमध काढी सहज उपलब्ध होते कोणत्याही आयुर्वेदिक स्टोअरमध्ये। ही ज्येष्ठमधची काढी साधारणतः एवढी घ्या, तोंडामध्ये टाका, चावा, त्याचा रस गिळा। त्यानंतर यावरती आपल्याला साधारणतः 1 ग्लास पाणी त्यावरती कोमट प्यायचे। पहा, लगेच तुम्हाला घशाला रिलीफ मिळेल, सर्दी एकदम कमी होईल। अंगदुखी होत असेल तर तुम्ही नुसतं कोमट पाणी घेण्याच्या ऐवजी त्या कोमट पाण्यामध्ये अद्रक टाका, अद्रकचा काढा घ्या, तो थंड करून कोमट असतानाच प्या। अंगदुखी, ताप असेल तरी याने एकदम कमी होते। असे हे चमत्कारिक उपाय प्रत्येक व्यक्ती करू शकते। यासोबत एक लक्षात ठेवा, ज्यांना सर्दी, पडसे, खोकला आहे अशा व्यक्तीने जेवण केल्याच्या नंतर कमीत कमी 1 तास पाणी पिऊ नका। पहा, तुमची सर्दी, पडसे, खोकला एकदम कमी होते। या सर्वांनी प्रतिकारशक्ती वाढते, झालेले आजार कमी होतात। यासोबतच ज्यांना सांधे सुजलेले असतात अशा व्यक्तींनाही या उपायाचा खूप फायदा होतो। असा हा उपाय करा। हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा।